न्यू इंडिया लिटरसी प्रोग्राम जो आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक प्रोग्राम आहे जो जुलै 2023मध्ये सुरू झाला. साधारण 1.5 वर्षात हा कार्यक्रम सुरू करत असताना आम्ही ह्याच्यासाठी वेगवेगळ्या संस्थांमध्ये सरकारी संस्थांकडनं डेटा कलेक्ट करण्यासाठी आम्ही अपील केलं. त्याच्यात डायरेक्टरेट ऑफ पंचायत, डायरेक्टरेट ऑफ म्युन्सिपालिटीज, डायरेक्टरेट ऑफ सोशल वेलफेअर, डायरेक्टरेट ऑफ प्लॅनिंग अँड स्टॅटिस्टिक्स, ओल्ड एज होम्स गोव्यातली सगळी, अपना घर, उम्मीद सेंटर्स, असं ज्या ज्या ठिकाणी हा डेटा आम्हाला अवेलेबल होईल असे लोक जिथे जिथे असतात त्यांच्याकडनं आम्ही डेटा घेतला. विशेष करून शाळांच्या माध्यमातून, शाळांच्या शिक्षकांच्या पालकांमार्फतही आम्ही हा डेटा कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला. ही स्कीम जी आहे त्याच्यात 15 वर्षांवरील जे अशिक्षित आहेत यांना आयडेंटिफाय करणं असं एक टार्गेट होतं. या संपूर्ण टार्गेटमधून आपल्याकडे 4,353 एवढे इलिटरेट्स जे आहेत ते यांची संख्या आपल्याकडे आली आणि त्यातनं सॉर्ट केल्यानंतर लक्षात आलं की 1,818 हे गोव्यात साधारण इलिटरेट आयडेंटिफाय झाले. या लोकांना आम्ही 3 टप्प्यामध्ये परीक्षांना बसवलं आणि त्याच्यातनं साधारण 1,345 एवढ्या जणांचा रिझल्ट जो आहे हा डिक्लेअर झाला. 473 जणांचा रिझल्ट जो आहे तो अजून यायचा आहे. गोव्यात ज्यांचं आधार कार्ड रजिस्टर आहे, गोव्यात ज्यांचं इलेक्शन कार्ड रजिस्टर आहे किंवा जे गोव्यात राहत आहेत अशांचं त्या पंचायतीं किंवा या सगळ्या संस्थांमार्फत जो डेटा आमच्याकडे आला त्यांना सगळ्यांना आम्ही लिटरेट करण्याचं काम करतो. सुरुवातीला आपण प्राथमिक शिक्षकांना या सगळ्या ह्याच्यात अपेक्षित घेतलं होतं. त्याच्यानंतर याचा कार्याचा व्याप वाढत गेल्यानंतर लक्षात असं आलं की आपल्याला हे पुरणार नाही आहे. त्यामुळे आपण कॉलेजेसकडे एका प्रोग्रामच्या अंतर्गत त्यांना घेण्याचा प्रयत्न केला. आत्तापर्यंत 5 कॉलेजेसनी ह्याच्यात चांगलं योगदान दिलेलं आहे. अजूनही कोणाला जर याच्यात सहभागी व्हायचं असेल, तर अजूनही कोण राहिलं असेल तर त्यांनी SCRTकडे या सगळ्या ह्याच्यातून संपर्क साधावा. कुठल्याही प्राथमिक शाळेतून जरी आम्हाला नावं आली किंवा पंचायत सदस्यामार्फत किंवा म्युन्सिपालिटीतून जर नावं आली तर आम्ही त्यांना रजिस्टर करून त्यांचं शिक्षणाचं काम जे आहे ते पूर्ण करू शकतो. ही परीक्षा झाल्यानंतर त्याचा रिझल्ट होतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना सर्टिफिकेट इश्यू करतो. त्याचा मेन मोटिव्ह जो आहे तो त्याच्यात दैनंदिन जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, रोजचं जे ट्रान्झॅक्शन आहे, म्हणजे उदाहरणार्थ बँकेचं ट्रान्झॅक्शन, तो बँकेत गेला असता त्याच्या अकाउंटवरती पैसे आहेत तर त्याचा व्यवहार त्याला कळणं, पैसे मोजून देवाणघेवाण करता येणं, पेपर वाचन करता येणं किंवा रोजचं घड्याळ ओळखता येणं, ह्या जरी गोष्टी झाल्या तरी याला आपण साक्षर म्हणू शकतो.